त्यानंतर बघूया दिल्लीतली एक ब्रेकिंग बातमी येते। टीएमसीचे अभिषेक बॅनर्जी यांनी राहुल गांधींची भेट घेतलेली आहे। विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या निवासस्थानी या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे। राहुल गांधींशी चर्चा करून बॅनर्जी आता राहुल गांधींच्या निवासस्थानातून निघाले आहेत। अभिजित बॅनर्जींनी राहुल गांधींची भेट घेतली आहे, त्यामुळे दिल्लीमध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे। आपण बघतोय नुकतीच इंडिया आघाडीची बैठकी झाली, त्यावेळेला तृणमूल काँग्रेस आणि सोनिया गांधी यांच्यामध्ये, ममता बॅनर्जी आणि सोनिया गांधी यांच्यामध्ये एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाली आहे। सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सोनिया गांधी यांनी टीएमसी हा काँग्रेसमध्ये विलीन करण्यासंदर्भात प्रस्ताव ठेवल्याची माहिती मिळते। एकीकडे सत्ता गेल्यानंतर ममता बॅनर्जी यांचा टीएमसी पक्षामध्ये उभी फूट पडलेली आहे आणि त्यामुळे आता दिल्लीतल्या घडामोडींकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे।